दिनांक 5 डिसेंबर रोजी आमच्याकडे मेहुणबारे पोलीस स्टेशनला एक मूकबधीर महिला 25 वय असलेली आणि ती बऱ्याच इंजुरीज सहित पोलीस स्टेशनला आली होती तक्रार घेऊन, पण तिला त्यावेळी काही सांगता येत नव्हतं मूकबधीर असल्याकारणाने आणि तिची परिस्थिती फिजिकली वीक असल्यामुळं आम्ही तिला तात्काळ धुळ्याच्या हॉस्पिटल येथे रवाना करून तिचे उपचार सुरू केले आणि मग दुसऱ्या दिवशी एक विशेष शिक्षिका बोलवून मग तिच्या थ्रू तिचा जबाब घेतला. तर तिला सांगताना सुरुवातीला डिफिकल्टीज होत्या, थोडंसं अवघड जात होतं त्याचं आम्हाला इंटरप्रिट करणं, तरी विशेष शिक्षिकेची मदत घेतल्यामुळे ते थोडंसं सोपं गेलं आणि त्यानंतर आमचा तपास गावात चालू होता. तर यात SP सरांचे बरेच मार्गदर्शन भेटले, तसंच ॲडिशनल सर रमेश सोपडे सर आणि आम्ही दोघं 2 दिवस तिथंच कुंजरमध्ये होतो गुन्हा घडल्यानंतर. तर या तपासादरम्यान श्वान पथक बोलवून फिंगरप्रिंट्सची टीम आणि सगळी LCBची टीम तसेच मेहुणबारे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी तसेच अंमलदार हे सर्वांनी बरेच मेहनत घेतली आणि त्यानंतर 2-3 दिवस तपास केल्यानंतर आम्ही जे सस्पेक्ट्स होते त्यांना इंटरॉगेट केले. तसेच सायमल्टेनियसली त्याचवेळी आम्ही धुळ्यामध्ये इंटरप्रिटर आणि स्केच काढणारा एक माणूस पाठवून त्या महिलेकडून थोडासा एक जेवढं होऊ शकेल तेवढा स्केच तयार केला आणि मग त्या आधारे स्केचच्या आधारे आमच्या गोपनीयरित्या तपास केला होता. तसंच गावात अजून तपास केला होता, त्या अनुषंगाने आम्ही एक आरोपी निष्पन्न केला आणि तसे पुरावे मिळाले. तो आरोपी सुरुवातीला जरी उडवाउडवीची उत्तरं त्यांनी दिली, परंतु थोडासा सखोल चौकशी केल्यानंतर त्याने ते कबूल केलं. आता यात एस्पेशली मी नावं घेईन तुषार देवरे साहेब आपले शहर वाहतूक शाखेचे, तसेच मेहुणबाऱ्याचे पोलीस API आव्हाड साहेब आणि त्यांचे निलेश लोहार, शैलेश माळी, कमलेश राजपूत, गोरख चकोर, योगेश बोडके आणि हनुमंत वागेरे यांनी बरेच एफर्ट्स घेतले आणि त्यामुळे एका मूकबधीर जी अबला स्त्री आहे, जिची जास्त काही वल्नरेबल होती ती, अशा स्त्रीला न्याय मिळवून देण्यात आम्हाला यश आले. यात वरिष्ठांचे सहकार्य, वरिष्ठांचे मार्गदर्शन भेटले, तसेच पूर्ण टीमनी तसंच LCBनी बरेच